बजाज फेडरल लाईफ इन्शुरन्स सादर करत आहे फॉरगॉटन जेम्स ऑफ इंडियन क्रिकेट. मी द्वारकानाथ संजगिरी. आज मी एका अशा क्रिकेटपटूबद्दल बोलणार आहे की ज्याला देवाने भरपूर गुणवत्ता दिली, अगदी बॅग भरवून दिली. ती बॅग घेऊन तो खाली आला, पण ज्या ठिकाणी परमेश्वराने त्याला जन्माला घातलं ना, ते ठिकाण हे दारिद्र्यातलं एक ठिकाण होतं. बरं, त्याच्या गुणवत्तेमुळे त्याचं दारिद्र्य गेलं का? तर नाही गेलं. कारण जी संधी त्याला मिळायला हवी होती ती परमेश्वराने त्याला दिलीच नाही. म्हणजे चूक त्याची नव्हती, जर असेल तर ती त्याच्या नशिबाची होती. त्याने आपल्या परीने सर्व काही केलं, पण तरी सुद्धा नशीब त्याच्यावर खुश कधी झालंच नाही. त्या क्रिकेटपटूचं नाव वसंत रांजण. तो भारतासाठी खेळला. तत्पूर्वी तो रणजी ट्रॉफी, रेल्वे आणि महाराष्ट्रासाठी खेळला. उत्तम असा तो एक वेगवान गोलंदाज होता. तो दोन्ही स्विंग करायचा, वेगात चेंडू टाकायचा आणि त्याचा बॉल बॅटवर रॅपिडली यायचा. मिलिंद गुंजाळ हा महाराष्ट्राचा क्रिकेटपटू. तो महाराष्ट्रासाठी रणजी ट्रॉफी खेळला आणि ज्यावेळेला तो रणजी ट्रॉफी खेळत होता त्यावेळेला वसंत रांजणे कधीतरी असिस्टंट कोच, असिस्टंट मॅनेजर म्हणून त्यांच्याबरोबर असायचे. 40 ओलांडली होती त्याने आणि ते ह्या आपल्या महाराष्ट्राच्या तरुण खेळाडूंना नेटमध्ये बॉलिंग टाकायचे. आणि बॉलिंग टाकताना तो पडलेला बॉल इतका वेगात यायचा की मिलिंद गुंजाळने त्यांना विचारलं की सर, तुमचा बॉल पडल्यानंतर इतका वेगात कसा येतो? तुमच्या खांद्यात प्रचंड जोर दिसतोय, हा जोर कुठून आला? तर ते असं म्हणाले की लहानपण गरिबीत गेलं, चूल पेटवण्यासाठी त्यांच्याकडे पेट्रोल नसायचं, त्यामुळे ते लाकडं तोडायचे आणि लाकडावर त्यांचा स्वयंपाक तयार व्हायचा. म्हणजे जी चूल होती ती चूल लाकडांची चूल होती आणि ती लाकडं तोडण्यासाठी त्यांना जवळच असलेल्या एका छोट्या जंगलात म्हणा किंवा झुडपात जायला लागायचं आणि कुऱ्हाडीने ते लाकडं तोडत. त्यामुळे त्यांचे खांदे खूप चांगले झाले आणि इतर कुठल्याही व्यायामापेक्षा कुठलीही मॅच असो, रणजी ट्रॉफी असो नाहीतर आणि कुठली, ते सायकलने ये जा करायचे. त्यामुळे ते परफेक्टली फिट होते. मिलिंद आणखीन एक गोष्ट मला म्हणाला, तुम्हाला असं म्हणाला की त्या माणसाने कधी आयुष्यात वाईड बॉल टाकला असेल ना, असं मला वाटतच नाही. इतके ॲक्युरेट होते. आजच्या काळात जर T20 खेळत असते तर आपल्याला असं दिसलं असतं की त्यांनी 4 ओव्हर्समध्ये 15 ते 20 रन्सच दिलेत, त्यापेक्षा जास्त नाही. आणि त्याला जर मारण्याचा प्रयत्न आजच्या पिढीने केला असताना तर त्याने दांडक्या उडवल्या असत्या. मिलिंद गुंजाळ हा तसा म्हटलं तर किंचित 2 पिढ्या मागचा, म्हणजे माझ्या नंतरचा, पण तरी सुद्धा त्याला वसंत रांजणेंबद्दल हे वाटतं. म्हणजे वसंत रांजणेंच्या दर्जाची तुम्हाला कल्पना आहे. चंदू बोर्डे तर त्यांच्या बरोबर खेळलेले. ते असं म्हणतात की तो अचूक तो होताच, पण त्याचा आत येणारा चेंडू खतरनाक होता आणि भारतातल्या मोठमोठ्या फलंदाजांना त्याने फसवलेलं आहे, त्यांच्या तोंडचं पाणी पळवलेलं आहे. अतिशय ॲक्युरेट आणि अतिशय उत्कृष्ट असा हा वेगवान गोलंदाज. पण जसं मी म्हटलं की देवाने हे पार्सल एका अत्यंत गरीब अशा बापाच्या पदरी टाकलं. त्यांचे वडील ते लहान असतानाच या जगातून गेले. त्यांना वाढवलं त्यांच्या आईने. आणि ती आई कोण होती? तर ती पुण्यामधल्या डॉक्टर नायडू या हॉस्पिटलमधली एक आया होती. आता प्रायव्हेट डॉक्टरकडची आया, काय तिची मिळकत असेल? एकच गोष्ट तिला मिळाली आणि ती म्हणजे क्वार्टर्स. एक खोली आणि एक पडवी अशी क्वार्टर. त्या पडवीमध्ये 10x4च्या त्याने आपली लिव्हिंग रूम बनवली आणि एक खोली इतर सगळ्या गोष्टींसाठी. संपूर्ण आयुष्य वसंत रांजणेंनी त्या खोलीत काढलं. ते गेले सुद्धा त्या खोलीमध्ये वयाच्या 74व्या वर्षी. म्हणजे त्यांनी 74 वर्ष त्या एका खोलीमध्ये काढली. यार, why does everyone keep talking about the future? इतना डरते क्यों है लोग फ्यूचर से? टीचर ने बोला मैथ्स नहीं पढ़ोगे तो फ्यूचर कैसे बनाओगे? फ्रेंड्स कहते हैं हाइट शॉट मतलब नो फ्यूचर.
फ्यूचर हाइट देख के आता है क्या? एनीवे, आई डिसाइडेड आई राइट विथ माय लेफ्ट, बट आई विल बी अ राइट हैंडेड बैट्समैन. सबने बोला लेफ्टी रहे, फ्यूचर मत बिगाड़. पण मला हाच स्टान्स आवडतो. ग्रिप तो सही रहा, स्ट्रेट ड्राइव भी सही लगा, एंड आई विल गेट बेटर एट इट. आई विल प्रैक्टिस एंड प्रैक्टिस एंड प्रैक्टिस. आई एम नॉट अफ्रेड ऑफ द फ्यूचर. Don't fear the future. Prepare for it. With a range of life insurance plans from AGS Federal Life Insurance. 40 वर्षापूर्वी मी त्यांना भेटायला गेलो होतो. हेमंत कानिटकर ह्या पुण्याच्या आणि भारताच्या कसोटी क्रिकेटपटूबरोबर. ते तसे अबोल होते. हेमंत होता माझ्याबरोबर म्हणून आम्ही खूप गप्पा मारू शकलो. आणि त्याने आपली कहाणी सांगितली. ती कहाणी साधारण अशी होती की त्यांना आईने वाढवलं. 7 बुकं शिकले असतील ते, जास्त नाहीत. शेजारी शिवाजी मिलिटरी स्कूल होती. त्या शिवाजी मिलिटरी स्कूलला तिकडचे रेगे म्हणून एक सर होते. हे रेगे पुण्यासाठी रणजी ट्रॉफी खेळलेत आणि भारतासाठी एक टेस्ट सुद्धा खेळलेले, MR रेगे. ते त्याला कोचिंग करत आणि हा एकलव्य होऊन त्या कोचिंगकडे पाहत राहील. त्याला तो द्रोणाचार्य भासत असे. रांजणे स्वतः तिथे कधी गेले नाहीत, पण त्यांना पाहून पाहून शिकले आणि त्यांनी वेगवान गोलंदाजी आत्मसात केली. ती आत्मसात केल्यानंतर तिथेच एक जवळ असलेला एक संगमवाडी क्रिकेट क्लब होता. त्या संगमवाडी क्रिकेट क्लबने त्यांना बोलवलं एका क्लबच्या मॅचसाठी. आणि ती क्लबची मॅच होती विलास क्लबच्या विरोधात. विलास क्लब हा पुण्याचा एक अतिशय मोठा क्लब. त्यांचा संघ हा विजेता संघ. त्यांच्या विरुद्ध पहिल्यांदा रांजणे खेळले आणि त्यांनी पदार्पणातच त्या क्लब मॅचच्या 9 विकेट्स काढल्या. देवासचे महाराज भिडे त्यावेळेला ती मॅच बघायला आले होते. विलास क्लबचे दिवाडकर होते. त्याने याला पाहिलं आणि कुठे ठेवू आणि कुठे नको असं त्यांना झालं. ताबडतोब त्यांनी त्याला सांगितलं की उद्यापासून विलास क्लबमध्ये खेळायला यायचं. आणि विलास क्लबला खेळणं म्हणजेच रणजीच्या टीममध्ये जाण्यासाठी दरवाजा उघडणं असं होतं. आणि तो दरवाजा त्यांच्यासाठी उघडला. 56-57ची गोष्ट आहे. काय पदार्पण असेल त्याचं. कुठल्याही क्रिकेटपटूला हेवा वाटावा असं ते पदार्पण होतं. सौराष्ट्राबरोबर मॅच होती, पहिली रणजी ट्रॉफी मॅच. त्यांनी 9 विकेट्स काढल्या पुन्हा आणि त्यात एक हॅट्रिक घेतली. आपला जो चहर आहे ना, चहर, तो त्या विक्रमाच्या जरा जवळ गेला होता, पण तो विक्रम तोडू शकला. हा विक्रम अजून कोणी तोडलेलाच नाहीये. म्हणजे रणजीच्या पदार्पणात 9 विकेट्स आणि त्यात हॅट्रिक. दुसऱ्या डावात पुन्हा त्याने 4 विकेट्स घेतल्या आणि एकूण त्या सामन्यामध्ये त्याने 71 धावात 13 विकेट्स घेतल्या. हा दरवाजा उघडल्यानंतर पुढे कसोटीचा दरवाजा त्यांच्यासाठी उघडला 1958 साली वेस्ट इंडिज विरुद्ध. वेस्ट इंडिज विरुद्ध कानपूरला ते खेळले. ज्यूट मॅटिंगची विकेट होती, ज्या विकेटवर सुभाष गुप्तेने 9 विकेट्स काढल्या. म्हणजे प्रत्येक पदार्पणामध्ये रांजणेने 9 विकेट काढल्या होत्या, पण इथे सुभाष गुप्तेने 9 विकेट काढल्या आणि जी 1 विकेट उरली होती ती रांजणेने घेतली. वेस्ट इंडियन फलंदाजांना लक्षात आलं की हा माणूस ज्यूट मॅटिंगवर अत्यंत इफेक्टिव्ह ठरू शकतो. त्यामुळे त्याला जायबंदी कसा करायचा ह्याचं एक प्लॅनिंग त्याने आखलं. त्यांच्याकडे हॉल होता, त्यांच्याकडे गिलक्रिस्ट होता आणि त्यावेळेला बीमर, बाउन्सर याच्यावर काहीही रिस्ट्रिक्शन नव्हतं. हॉल आणि गिलक्रिस्टने त्यांच्यावर जोरदार मारा केला. कधी बाउन्सर, कधी बीमर, कधी फुल टॉस आणि त्यांना शेकवून काढलं. एक चेंडू त्याच्या मांडीला लागला वेज हॉलचा आणि ते तितर बित्तर झाले. इतका तिखट मारा त्यांच्यावर केला होता. त्याला मानसिकदृष्ट्या खच्ची करण्याचा प्रयत्न केला होता. ते भिरभिरले होते. त्यांना पॅव्हिलियन कुठे हे दिसत नव्हतं. बोर्डे गेले आणि बोर्डेने त्यांना पॅव्हिलियनमध्ये आणलं आणि साहजिकच आहे पुढची टेस्ट त्याला खेळायला मिळाली नाही. त्या टेस्टमध्ये त्यांनी गोलंदाजी टाकली नाही आणि सुभाष गुप्तेने 9 विकेट काढून सुद्धा वेस्ट इंडिजने जी मॅच जिंकली. त्याच्यानंतर खरं तर त्यांची गोलंदाजी पाहिल्यानंतर ते 1959 साली
इंग्लंडच्या दौऱ्यावर जायला हवे होते. 6 महिन्याचा दौरा होता, तरी त्या दौऱ्यावर फक्त 2 वेगवान गोलंदाज गेले, एक रमाकांत देसाई आणि दुसरा सुरेंद्रनाथ. नंतर सुद्धा त्यांना लगेच संधी मिळाली नाही. 1961 साली टेड डेक्स्टरचा MCCचा संघ आला होता आणि त्या संघामध्ये त्यांना संधी मिळाली. 3 टेस्ट मॅचेस मिळाल्या, त्यात त्याने 9 विकेट्स काढल्या. त्यात बॉम्बेमध्ये त्यांचा परफॉर्मन्स ग्रेट परफॉर्मन्स होता. 75 धावा देऊन त्यांनी 4 बळी घेतले होते. आणि कलकत्त्याची टेस्ट मॅच जी भारताने जिंकली, त्या 3 महत्वाचे बळी त्यांनी घेतले होते. म्हणजे विजयामध्ये त्यांचा हातभार होता. त्या कर्तृत्वावर त्यांना 1962 साली वेस्ट इंडिजला नेण्यात आलं. त्या वेस्ट इंडिजच्या 5 टेस्ट मॅचमध्ये त्यांना फक्त 1 टेस्ट मॅच मिळाली. किस्सा सांगतो तो नरी कॉन्ट्रॅक्टरने एकदा आम्हाला सांगितला होता की ज्या मॅचमध्ये बार्बाडोसच्या त्यांना बॉल लागला त्याच्या आधी लंचपर्यंत वसंत रांजणेने अत्यंत टिचून गोलंदाजी केली. आपल्याकडे जे काही होतं ते दिलं. नवी कॉन्ट्रॅक्टरला लक्षात आलं की लंचच्या वेळेला वसंत रांजणे लंगडत आहेत. म्हणून त्यांनी वसंत रांजणेला बोलवलं आणि विचारलं, काय झालं तुला? तर तो म्हणाला, माझ्या पायाला जो बुटामधला खेळा आहे तो लागतोय आणि त्यामुळे मी लंगडतोय. कॉन्ट्रॅक्टरला डाऊट आला. कॉन्ट्रॅक्टरने सांगितलं बूट काढ. त्यांनी बूट काढले, त्यावेळेला लक्षात आलं की त्यांचे मोजे रक्ताने भिजलेले होते. म्हणजे त्या पायाचा मोजा हा रक्ताने भिजलेला होता. त्यांनी विचारलं, रे तू काय करतोयस, तू का गोलंदाजी टाकली? तो म्हणाला, देशासाठी खेळताना मी पॅव्हिलियनमध्ये कसा परत येऊ? गरिबी होती, पैसे नव्हते, क्रिकेटमधून पैसे मिळत नव्हते, पण शेवटी स्पिरिट जे होतं ना ते ग्रेट स्पिरिट होतं. देशासाठी खेळायचं आहे. त्याच वेस्ट इंडिजमध्ये शेवटच्या कसोटीत त्यांना कशीबशी संधी मिळाली. त्यांनी पहिल्या डावात 4 विकेट्स घेतल्या आणि दुसऱ्या डावात 2. आणि त्यात विकेट कोणाच्या होत्या? कन्हायला त्यांनी 2दा बाद केलं. त्यात सोबर्स होता, त्यात सर फ्रँक वॉरेल होते आणि त्यात हंट सुद्धा होता. म्हणजे वेस्ट इंडिजचे महत्वाचे फलंदाज त्यांनी बाद केले होते. खरं तर त्यानंतर पुन्हा भारतात परतल्यानंतर त्याला रेग्युलर टेस्ट मॅचेस मिळायला हव्या होत्या, नाही मिळाल्या. 1 टेस्ट माईक स्मिथच्या इंग्लंड विरुद्ध आणि 1 टेस्ट सिम्पसनच्या ऑस्ट्रेलिया विरुद्ध. बस संपलं. तिकडे त्यांची क्रिकेट करिअर संपली. म्हणजे कसोटी करिअर त्यांची संपली. ते 7 वर्षात 7 कसोटी सामने खेळले आणि त्याने 19 बळी घेतले. त्या काळात जे क्रिकेटपटू होते ना ते सगळे असं म्हणतात की रमाकांत देसाई आणि वसंत रांजणे ही जोडी किमान 6 ते 7 वर्ष तरी एकत्र खेळायला हवी होती. खूप फरक पडला असता. पण त्या काळामध्ये टायगर पतौडी आणि काही कर्णधारांना असं वाटायचं की आपली खरी ताकद ही फिरकी गोलंदाजी आहे आणि नवीन चेंडू हा लवकरात लवकर खराब करून या फिरकी गोलंदाजांच्या हातात द्यायला पाहिजे. त्यामुळे तो खराब करण्याची कामगिरी कधी जयसिम्हा, कधी कुंदरन, कधी रुसी सुरती यांना दिली जायची आणि जे जेन्युइन असे वेगवान गोलंदाज होते त्यांच्या हातात चेंडू फारसा यायचाच नाही. म्हणजे रांजणेंची जर करिअर बघितली आणि त्याने टाकलेल्या ओव्हर्स बघितल्या तर प्रत्येक टेस्ट मागे 30 षटकापेक्षा त्याला जास्त षटकं मिळाली नाही. म्हणजे 15 षटकं जास्तीत जास्त एका इनिंगमध्ये. आणि तसा विचार केला तर एक 6-7 षटकं सुरुवातीला नवीन बॉलने आणि नंतर कदाचित 6-7 षटकं दुसऱ्या नवीन बॉलने. एवढीच षटकं त्याला मिळाली आणि तरी सुद्धा त्याने खूप चांगला असा परफॉर्मन्स दिला. त्यानंतर त्यांना रेल्वेत नोकरी मिळाली, एक फिटर म्हणून. कसोटीपटू झाल्यानंतर त्यांना एक प्रमोशन मिळालं, पण तरी सुद्धा पगार काही फारसा वाढला नाही. त्यांची बायको त्याच हॉस्पिटलमध्ये त्यांच्या आईप्रमाणे आयाचं काम करत होते, त्यामुळे त्याच खोलीत ते राहू शकले, नाहीतर त्यांना घराबाहेर पडायला लागलं असतं. सुदैवाने त्यांचा मुलगा शिकला, तो क्रिकेट खेळला, तो महाराष्ट्रासाठी खेळला आणि तो आता बँक ऑफ इंडियामध्ये नोकरी करतो. गव्हर्नमेंटनी त्यांना 10% जागा दिली, पण वसंत रांजणे त्या जागेत राहायला गेले नाहीत. त्यांनी ती जागा आपल्या मुलाला दिली आणि जिथे त्यांचा जन्म झाला होता त्याच जागेत ते राहिले. मला गंमत सांगतो की 1984 साली आमच्या षटकार या पाक्षिकासाठी
आम्ही असं ठरवलं की वसंत रांजणेंसाठी हे निधी उभा करायचा. तसं मी एक आर्टिकल लिहिलं आणि त्या आर्टिकलमध्ये असं लिहिलं की आज षटकारचे जवळपास 80,000 वाचक आहेत. प्रत्येकाने 1 रुपया जरी दिला ना तरी वसंत रांजणेंना 80,000 रुपये मिळू शकतात. आणि 80,000 फार महत्वाचे होते त्या काळात 1984 साली. आणि षटकारच्या वाचकाने भरघोस प्रतिसाद दिला. त्यांना जवळजवळ आम्ही 1.5 लाख रुपये मिळवून दिले. आणि त्याच वेळेला वेस्ट इंडिजच्या टीमने त्यांना एक बेनिफिट मॅच दिली. म्हणजे ज्या वेज हॉलने त्यांची मांडी फोडली होती त्याच वेज हॉलने त्यांना ती बेनिफिट मॅच दिली आणि त्यामुळे 1-2 पैसे त्यांच्याकडे आले. पण अर्थातच म्हणून ते काही श्रीमंत क्रिकेटपटू झाले नाहीत. ते जसे होते तसेच राहिले. वयाच्या 74व्या वर्षी ते ह्या जगातून निघून गेले. पण निदान वर गेल्यानंतर तरी मला कल्पना नाही की देवाला त्यांनी विचारलं का की अरे देवा तू मला एवढी गुणवत्ता दिलीस पण थोडं नशीब बरोबर का नाही दिलास. ते जर दिलं असतं तर पैसे जाऊन देत मी खूप आणखीन टेस्ट मॅचेस खेळू शकलो असतो, आणखीन विकेट काढू शकलो असतो आणि माझं नाव भारतीय क्रिकेटच्या इतिहासामध्ये गौरवाने करू शकलो असतो. ती गुणवत्ता तू मला दिलीस. आणि जर त्याने देवाला तसं विचारलं असेल ना तर देवाकडे याचं उत्तर असेल असं मला वाटत नाही.